गोड मक्याचे भजी। हे 2 कप उकडलेले कणसाचे दाणे आहेत। त्यात पाव कप कोथिंबीर, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ आणि हिरवी पेस्ट टाकूया। ही पेस्ट 3 मिरच्या, 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडी कोथिंबीर वाटून बनवली आहे। हे 1 कप बेसन आहे, ते आपल्याला लागेल तसं थोडं थोडं टाकायचं आहे। मिक्स करूया। थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया। कणीस घेताना ब्राईट हिरव्या रंगाचं आवरण असलेलं कणीस घ्या। हे आवरण कणसाच्या दाण्यांना घट्ट गुंडाळलेलं पाहिजे। कणीस जड आणि भरीव असावेत। कणसाचे दाणे टपोरे आणि सॉफ्ट असले पाहिजेत। पिवळसर दिसणारे आवरण आणि पिसलेले दाणे असणारं कणीस अजिबात घेऊ नका। चिमूटभर बेकिंग सोडा टाकूया। याप्रमाणे भजीचं मिश्रण पाहिजे। एवढ्या मिश्रणासाठी मला पाऊण कप बेसन लागला आहे। मीडियम फ्लेमवर तेल तापायला ठेवलं आहे। तेल तापलं आहे, त्यात भजी सोडूया। मीडियम फ्लेमवर भजी तळून घेऊया। एक मिनिट झाला आहे। भजी थोडी हलवूया। 3 मिनिटं झाली आहेत। भजी फ्लिप करूया। छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भजी तळायची आहेत। ही भजी अतिशय कुरकुरीत आणि भन्नाट होतात। भजी तळायला साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू शीतल चांदोडे। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। भजी तळून झालेली आहेत। याप्रमाणे सगळी भजी तळूया। कुरकुरीत मक्याची भजी रेडी आहेत। या भजीसोबत तळलेली मिरची तर हवीच। ह्या 4 मिरच्या मी स्लिट करून घेतल्या आहेत, त्या तळूया। मिरच्या स्लिट करूनच टाका, नाहीतर तेलात त्या फुटतील। गॅसची फ्लेम बंद करूनच मिरच्या तळा, गरम तेलात त्या तळून होतात। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कुरकुरीत मक्याची भजी रेडी आहेत।